Pressure of ideal gasचं एक इम्पॉर्टंट डेरिवेशन कायनेटिक एनर्जी कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसमध्ये आपल्याला सापडतं. सो व्हॉट इज दिस डेरिवेशन? तर द प्रेशर ऑफ आयडियल गॅस म्हणजे प्रेशर म्हणजे दाब, आयडियल गॅसचा दाब किती, याचा फॉर्म्युला काढण्यासाठी काही गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. फॉर्म्युला सर्वप्रथम मी सांगतो. तो फॉर्म्युला आहे ॲव्हरेज प्रेशरचा 1/3 N/V M इंटू V बार स्क्वेअर. ओके सर, हे टर्म्स काय आहे त्याच्यामध्ये? सो P इज द ॲव्हरेज प्रेशर, N इज द नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन द गिवन सॅम्पल, म्हणजे किती तुम्ही मॉलिक्युल्स घेतात त्या N नंबर ऑफ मॉलिक्युल्समुळे किती प्रेशर एक्झर्ट होतं ते. V व्हॉल्यूम आहे त्या कंटेनरमध्ये, ज्या कंटेनरमध्ये मॉलिक्युल्स आहेत त्या कंटेनरचं व्हॉल्यूम V आहे असं धरा. M हा मास ऑफ वन मॉलिक्यूल आहे आणि स्मॉल v बारचा स्क्वेअर, स्मॉल v बारचा स्क्वेअर हा झाला स्पीड. ओके, इट इज नोन ॲज द स्पीड ऑफ द molecule. Okay, and it is a square of the speed. Okay, तर आता हा फॉर्म्युला आला कुठून आणि हे डेरिवेशन करायचं कसं, त्यासाठी आपल्याला ही आकृतीचा आधार घ्यावा लागेल. सो दिस डायग्राम शोज दॅट वी हॅव ॲझ्युम्ड अ सॅम्पल ऑफ गॅस इन अ क्यूब. हा क्यूब आहे आणि क्यूब आपल्याला माहिती आहे की क्यूबच्या प्रत्येक साईड ही सेम असते, एल असं धरू, कॅपिटल एल. आणि आपण असं गृहीत धरू की हा जो गॅस आहे हा गॅसचं प्रेशर आपल्याला काढायचं आहे आणि त्याचा संबंध आपल्याला मॉलिक्युलर स्पीडशी सोडायचा आहे. ओके, तर आपल्याला हे माहिती आहे की गॅस हा वेगवेगळ्या डायरेक्शन्सने, म्हणजे एकाच डायरेक्शनने नाही तर वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये तो मूव्ह होणार आहे रँडमली. आणि तो जेव्हा मूव्ह होईल तेव्हा तो त्या कंटेनर, समजा हा क्युबिकल कंटेनर धरला तर त्या कंटेनरच्या वॉलला ते मॉलिक्युल्स जाऊन आदळतील आणि मग ते परत बाउन्स बॅक होतील आणि परत येतील. ओके, सो द गॅस मॉलिक्युल्स आर कंटिन्युअसली मुव्हिंग रँडमली इन व्हेरियस डायरेक्शन्स. दे आर कोलायडिंग विथ इच अदर. कोलायडिंग म्हणजे ते आदळतात एकमेकांना. अँड दे आर हिटिंग द वॉल्स ऑफ द बॉक्स. ते बॉक्सच्या वॉलला पण हिट करतात आणि ते बाउन्स बॅक करतात. आता आपण सुरुवातीला इंटरमॉलिक्युलर जे कोल्युजन्स आहेत, म्हणजे मॉलिक्युलमधलं जे धडके आहेत, कोल्युजन्स आहेत, ते नेग्लेक्ट करणार आहोत. ओके, आणि आपण असं गृहीत धरणार आहोत की जे मॉलिक्युल्स आहेत ते वॉल्सला सुद्धा हिट करतात, पण ते जे हिटिंग आहे किंवा ते कोल्युजन आहे ते इलॅस्टिक आहे. ओके, दॅट इज अवर ॲझम्पशन. सो वी आर ॲझ्युमिंग इलॅस्टिक कोल्युजन इन दिस derivation of pressure exerted by the molecules. ओके, आता कोल्युजन इलॅस्टिक असल्यामुळे काय होतं की समजा हे एक्स डिरेक्शनला मूव्ह होत आहे, हा समजा एक्स डायरेक्शन आहे आणि हा मॉलिक्यूल मूव्ह होतो आहे एक्स डायरेक्शनला विथ वेलॉसिटी Vx. तर ते जाऊन आदळणार, ही समजा शेडेड वॉल आहे, शेडेड वॉलला आदळणार आणि तो परत बाउन्स बॅक होईल आणि त्याची वेलॉसिटी परत -Vx असणार. ओके, सो इट वुड रिमेन द सेम. सो आणि त्याची जी इतर कंपोनंट आहे म्हणजे Vy आणि Vz, तर ते काय बदलणार नाहीत. वाय? बिकॉज द कोल्युजन इज इलॅस्टिक. सो Vx चेंजेस टू -Vx, पण Vy आणि Vz डज नॉट चेंज. Vy आणि Vz डज नॉट चेंज, डज नॉट चेंज म्हणजे अनअल्टर्ड. दे विल नॉट अल्टर म्हणजे दे विल नॉट चेंज. ओके, आता ह्या गृहीतकामधनं आपल्याला आता त्या मॉलिक्यूलवर परत आपला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि त्याचं मोमेंटम काढायचं आहे. तर आपण हे शिकलेलं आहे की चेंज इन मोमेंटम ऑफ दॅट मॉलिक्यूल इज द फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. म्हणजे सुरुवातीचं मोमेंटम किती होतं आणि फायनली मोमेंटम किती होतं. तर सुरुवातीचा मोमेंटम इज मास इंटू वेलॉसिटी. तर M इंटू Vx हा झाला त्याचा सुरुवातीचा मोमेंटम आणि फायनल मोमेंटम काय झाला -Vx इंटू M, म्हणजे -M इंटू Vx हा झाला फायनल मोमेंटम. तर फायनल
इनिशियल म्हणजे मायनस व्ही एक्स मायनस ऑफ मायनस व्ही एक्स. सो मायनस व्ही एक्स मायनस ऑफ मायनस एम व्ही एक्स इज इक्वल टू मायनस टू एम व्ही एक्स. हा झाला तुमचा चेंज इन मोमेंटम. दिस इज द चेंज इन मोमेंटम अलॉंग द एक्स डायरेक्शन, अलॉंग द एक्स डायरेक्शन. ओके, आता हा झाला मॉलिक्यूलचा चेंज इन मोमेंटम, पार्टिकलचा चेंज इन मोमेंटम. तर वॉलला धडकल्यानंतर वॉलला तो मोमेंटम गेन होईल. तर मोमेंटम वुड बी ट्रान्सफर टू द वॉल आणि तो मोमेंटम झाला, हा मायनस आहे तर तो प्लस आहे, व्हॅल्यू सेम राहणार. सो द रिबाउन्स्ड molecule then goes to the opposite wall and collides with it. Okay, so final momentum minus initial momentum is minus 2mvx. has a change in momentum of a particle, so change in momentum of the wall is plus 2mvx. Okay, आता हा झाला change in momentum. So now because of this change in momentum there would be a force which is exerted. Okay, so average force exerted by one molecule, एकच molecule consider केला on the wall will be equal to average rate of change of momentum. हा आपण न्यूटन सेकंड लॉवरनं शिकलो आहे. average force exerted by one molecule on the wall is equal to average rate of change of momentum during the time interval for one collision. एका collisionमध्ये किती वेळ लागला त्याच्यावरनं तुम्हाला रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम काढता येईल. सो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम अपॉन टाइम, rate of change of momentum upon time is what it is 2 mvx upon delta t. आता delta t काय आहे? So delta t is the time and time is nothing but distance upon velocity. Time is nothing but distance upon velocity. आता distance किती मूव्ह झालेला आहे? So distance traveled by the molecule is, इकडच्या बाजूने ट्रॅव्हल करताना हे एल कापलं आणि बाउन्स बॅक झाल्यानंतर परत एल कापलं, म्हणजे 2l डिस्टन्स झालं. सो एल प्लस एल इज 2l. सो डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज 2l. सो डिस्टन्स ट्रॅव्हल्ड इज 2l आणि त्याची वेलॉसिटी होती vx. सो टाईम इज 2l अपॉन vx. आता आपल्याला रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम काढायचं. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे मोमेंटम अपॉन टाईम. तर हे होतं आपलं मोमेंटम and time is this. So momentum upon time. So if you solve this, you'll get m v square x upon l. Okay, for the first molecule, for the molecule 1. असे अनेक मॉलिक्युल्स असतील जे ह्या एक्स डिरेक्शनला फ्लो होत आहेत. तर मॉलिक्यूल 2, मॉलिक्यूल 3, मॉलिक्यूल 4 असे अनेक मॉलिक्युल्स आहेत. तर त्यांचं सर्वांचं जे टोटल ॲव्हरेज फोर्स आहे त्या भिंतीवरती, कुठल्या भिंतीवरती? या शेडेड वॉलला. तर त्यांचं सर्वांचं मोमेंटम ॲव्हरेज फोर्स इज हा m by l इंटू हा पहिल्याचा vx1 स्क्वेअर, नंतर vx2 स्क्वेअर, vx3 स्क्वेअर, असं सो ऑन. ओके, हा झाला ॲव्हरेज फोर्स. आता फोर्स अपॉन एरिया इज द प्रेशर. त्यामुळे ॲव्हरेज प्रेशर इज हा फोर्स, हा ॲव्हरेज फोर्स आहे अपॉन एरिया. एरिया काय आहे शेडेड वॉलचा? एरिया द शेडेड वॉलचा आहे एल स्क्वेअर. ओके, का बरं एल स्क्वेअर? हा एल आणि हा एल, एल इंटू एल इज द एल स्क्वेअर. क्यूब इज द क्यूबचा वॉल हा स्क्वेअर असतो, त्यामुळे एल स्क्वेअर इज द एरिया ऑफ द शेडेड वॉल. त्यामुळे दिस इज द ॲव्हरेज फोर्स अपॉन एल स्क्वेअर. दिस बिकम्स एल क्यूब. ओके, दिस बिकम्स एल क्यूब आणि एल क्यूब म्हणजे व्हॉल्यूम. एल क्यूब म्हणजे व्हॉल्यूम. आणि हा जो आहे ॲव्हरेज वेलॉसिटी. ॲव्हरेज वेलॉसिटी म्हणजे काय? तर ॲव्हरेज वेलॉसिटी म्हणजे ही. सो ॲव्हरेज ऑफ द वेलॉसिटी इज, सॉरी, ॲव्हरेज ऑफ द वेलॉसिटी नाही, ॲव्हरेज ऑफ द स्क्वेअर ऑफ द वेलॉसिटी इज दिस इन द एक्स डायरेक्शन. ओके, तर ही एक टर्म मी डिफाईन केली. सो दिस वुड बी, याच्यावरनं काय मिळतं तर ह्याचं न्यूमरेटर मिळतं. सो vx1 स्क्वेअर प्लस vx2 स्क्वेअर प्लस vx3 स्क्वेअर, सो डॉट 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 अप टू vn स्क्वेअर इज इक्वल टू n इंटू vx स्क्वेअर. म्हणजे याच्याऐवजी मी आता क्लिअर करतो, क्लिअरिंग. याच्याऐवजी ह्या टर्मच्या ऐवजी
मी आता टाकणार आहे n इंटू ॲव्हरेज ऑफ व्ही एक्स स्क्वेअर. तर ते टाकल्यानंतर मला हे जी टर्म आहे प्रेशरची टर्म ही अशा स्वरूपात मिळते. ओके, हे तुम्ही करून बघायचं. हे फक्त मी सांगतोय म्हणून नाही, तरी प्रत्येक स्टेप ही करून बघायची आणि तुम्हाला हे येतं की नाही बघायचं. ओके, सो दिस गिव्स यू द ॲव्हरेज प्रेशर. This gives you the average pressure, right? So now V is the volume. V is the volume of the cube, right? And Vx square is the average pressure over all possible values of Vx. Vx1, Vx2, Vx3, Vx4, Vx1. आता मुद्दा असा आहे की हे झालं फक्त x डिरेक्शनला, बट यू want to find the pressure exerted in all the directions. Okay, so x, y, z. Okay. So now you know that by symmetry वरनं तुम्हाला असं कळतं की v square is equal to v average square is equal to vx square plus vy square plus vz square, परंतु vx square by symmetry is equal to vy square is equal to vz square. So is equal to याचं हे जर खरं असेल तर बाय जॉमेट्री यू नो दॅट vx square हा 1/3 v बार स्क्वेअर असेल. ओके, सो v एक्स स्क्वेअरच्या ऐवजी मी आता इथे 1/3 v बार स्क्वेअर टाकला. ओके, तर हे टाकल्यानंतर मला हा फॉर्म्युला आला. दिस फॉर्म्युला इज 1/3 n by v m v bar square. So this is a very important formula for obtaining the average pressure exerted by all the molecules in a container, okay, which is cubical having a volume v. N का है? N is the number of molecules, m is the mass of each molecule, v is the volume of the container. Okay, हे आपण जरी क्युबिकल घेतले तरी हे कुठल्याही शेपचं कंटेनर असेल तरी सुद्धा त्या मॉलिक्युल्समुळे किती प्रेशर एक्झर्ट होतं, ॲव्हरेज प्रेशर किती एक्झर्ट होतं ते आपल्याला ह्या फॉर्म्युल्याने काढता येईल. कुठल्या फॉर्म्युल्याने? P is equal to 1/3 n upon v into m v bar square. V bar square is the average velocityचा square. Average of the square of the velocities, right? So this is an important derivation. It requires practice, परंतु प्रॅक्टिसने ते आपल्याला समजू शकतं आणि सोपं आहे.